ओम शांती मैत्रिणींनो, आईच्या तडक्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। मी तुम्हाला पाणीपुरीची चटणी, तिखट आणि गोड आणि त्याच्यासाठी लागणारा रगडा मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे। हा सफेद वाटाणा मी अर्धा किलो घेतलेला आहे। चिंच घेतली आहे, गुळ घेतला आहे। हा सफेद वाटाणा आता मी शिजायला ठेवणार आहे। याचा आपण रगडा करायचा। याच्यामध्ये हळद घालणार आहे, मीठ, चिमटभर सोडा टाका, त्याच्यामध्ये पटकन शिजून होतं। हे ना मी आता कुकरला शिजायला ठेवते। 3-4 शिट्टी काढून घ्यायची। आपला रगडा शिजत आहे तोपर्यंत आपण तिखट पाणी करून घेऊया, म्हणजे तिखट चटणी करून घेऊया। कोथिंबीर टाकले, पुदिना आणि 2-3 मी मिरची घेतलेली आहे। आणि आलं हे ना मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचं। हे बघा, अशी ना बारीक मी करून घेतलेली आहे चटणी। माझ्याकडे अशी गाळणी आहे, त्याच्याने मी गाळून घेणार आहे, म्हणजे हा बाकीचा चोथा जो असतो ना ते तोंडामध्ये येत नाही आपल्या। हा चोथा ना आपण टाकून नाही द्यायचा, आपण बटाटे उकडलेले असतात ना त्याच्यामध्ये घालायसाठी पुरीमध्ये, आपण त्याच्यामध्ये हा मिक्स करायचा। आम्ही आता बाजूला ठेवते काढून। त्याच्यामध्ये ना मी दुसरं पाणी ओतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी मसाले टाकते। मीठ घातले चवीनुसार, साधं मीठ आहे, काळं मीठ आहे, ही बघा जिरा पावडर आहे, मी जिरा भाजून घेतलेली त्याची पावडर केलेली आहे, मी 1 चमचा टाकलेला आहे।
चाट मसाला 1 चमचा, आणि काळी मिरपूड आहे ती चिमटभर टाकायची आपण. हे आपलं पाणी ना तयार झालेलं आहे. तुम्ही टेस्ट करून बघता, मीठ कमी जास्त असेल तर तुम्ही वरून घालू शकता. हे गोड पाणी मी करणार आहे, चिंचेचं आणि गुळाचे. ही चिंच ना गरम पाण्यात मध्ये 2 तास भिजत ठेवलेली. हा असा आपण ना कोळ त्याचा काढून घ्यायचा. हे पण मी गाळून घेणार आहे, कारण त्याच्यामध्ये बी वगैरे असते ना, त्याच्यामध्ये येणार नाही. हे बघा असे बी असतात, हा चोथा असतो, काट्या वगैरे असतात त्याच्यामध्ये, ते आपण गाळून घ्यायच्या. हे बघा किती त्याच्यात काटे बी आहेत. हे आता मी बाजूला काढून टाकणार. असं काढून घेतलं म्हणजे ह्याच्यात काही येत नाही. आता हा गूळ ना मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. मी 1 वाटी गूळ घेतलाय आणि अर्धी वाटी चिंच घेतलेली. चांगला मिक्स करायचा. थोडं पाणी घालते याच्यामध्ये. आता हे आपण ना गॅसवरती उकळायला ठेवायचं, उकळून घ्यायचं, कारण आपली चिंच वगैरे असते, कोणाकोणाला ते सहन होत नाही चिंचेचं पाणी आंबट. मग त्याच्यामुळे आपण ना उकळून घेतलं ना तर काही त्रास होत नाही. चांगली एक उकळी येऊन द्यायची. आपला ना गूळ वितळला पाहिजे. याला चांगली उकळी येऊन द्यायची. आता गूळ पूर्ण वितळला पाहिजे. पाणी तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये पण मी जिरा पावडर टाकणार आहे, मीठ, काळं मीठ, चाट मसाला, चिमटभर मिर पावडर, हे पण चांगलं हलवून घ्यायचं. हे बघा आपली दोन्ही पाणी तयार झाले, चटण्या तिखट आणि गोड. आता आपला रगडा पण तयार झालेला आहे. हा आपला ना रगडा तयार आहे. त्याच्यामध्ये थोडं मी मीठ घालते, पहिलं घातलेलंच आहे. आणि हा बटाटा उकडून घेतलेला आहे.
हे आपली चटणीच राहिले होतं ना, चोथा राहिलेला ना, तर मी आता ह्याच्यामध्ये घालणार आहे. थोडं मीठ. या दोन्ही पाण्यांमध्ये, चटणीमध्ये आपण थोडी थोडी बुंदी टाकायची. आपलं पाणीपुरीचं चटणी, दोन्ही चटणी तयार आहेत. रगडा तयार आहे. मी आता ना पाणीपुरी तयार करून दाखवते. आपला रगडा पॅटीस, रगडा आणि दोन्ही चटण्या तयार आहेत बघा. आपली पाणीपुरी पण तयार आहे.